जगपाचे तत्वज्ञान मनशाक गिरेस्त करता, प्रतिभा मनशाक व्हड करता. पूण आमी कशे व्हड जावप? तर प्रतिभावंतांनी मांडला ते वाचून आमी व्हड जावचे. कवयित्री बहिणाबाई चौधरीची देख दिवन कादंबरीकार चंद्रकांत गावसान जिणेच्या तत्वज्ञानाची सांगड अनुभव आणि प्रतिभेबरोबर घालपाक सांगली. गोवा मराठी अकादमीन दिवचले मराठी भाषा दीस मनयलो. कादंबरीकार चंद्रकांत महादेव गांवस मुखेल सोयरो म्हणून उपस्थित आसलो. कुसुमाग्रजाचे यादीन काव्य वाचन जालें. युवतींनी कविता वाचन केलें. माचेर गोवा मराठी अकादमीचो अध्यक्ष प्राध्यापक अनिल सामंत, दिवचल प्रभागाचो कार्यकारिणी वांगडी सूर्यकांत देसाई, पौर्णिमा केरकार, सोमनाथ पिळगांवकार हेवूय मानेस्त हजर आसले. शेतामध्ये घरामध्ये कुठेही काम करत असताना तिचं हे चालू आहे, ओव्या म्हणते आहे. शेतामध्ये एकदम काम करता करता माहेरच्या ओव्या म्हणते. बाजूला एका झाडाखाली एक योगी बसलेला होता, ध्यानस्थ बसलेला होता. ही ओव्या लागते आहे, त्या योग्याला निष्ठ म्हणतो आहे. तो म्हणतो, अगं बाई, काय ते सगळं माहेराचं किती काळ गुणदान घेऊन बसले, मग कशाला या सासरला आहे, जा माहेरला जाऊन बस. बहिणाबाई त्याला सांगते, देरे देरे योग्या घ्यानं ऐक काय मी सांगते. त्या योग्याला सांगते, देरे देरे योग्या घ्यानं. त्याच्या प्रश्नाला उत्तर देते आई बाई, देरे देरे योग्या घ्यानं ऐक काय मी सांगते. लेकीच्या माहेरासाठी माया सासरी नाही. आणखी काय हवं? तत्वज्ञान हवं सांगायला, ग्रंथ वाचायला हवे सांगायला, मी का सासरला आहे सांगायला आणखी काय हवं? अगदी 4 वेळी ही अनपड बाई त्या योग्याला थांबवते. संसार सगळे करतो, पण अरे संसार संसार सगळ्याला माहिती. कुणाला सुचलं नाही बाबा असं नाही हवं. एकाच बाईला सुचलं आहे. जसा तवा चुल्यावर तवा ठेवून भाकऱ्या भाजण्याचं काम आपण रोज करतो. पण ही जी प्रतिभा आहे हे सगळ्यांना लागत नाही, आणि हीच प्रतिभा त्या माणसाला मोठं करते. आणि समजा सगळ्याकडे प्रतिभा नाही, आम्ही कसे मोठे होऊ? त्या प्रतिभावंतांनी जे चितारलं ते वाचून आम्ही श्रीमंत, आम्ही मोठे होऊ, आम्ही सुखी होऊ, आम्ही सगळे दुःख विसरून जाऊ. हे वर्षभर आपण मराठीच्या संदर्भात वेगवेगळे कार्यक्रम करतो, पण या सगळ्या कार्यक्रमापेक्षा कुसुमाग्रजांच्या स्मृती जागृत आपण मराठी गीत सादर करतो आहोत. या कार्यक्रमाचं महत्व उत्सव म्हणून नाही, कार्यक्रम म्हणून नाही, तर आपल्या जगण्याचा एक भाग म्हणून फार महत्वाचा आहे असं मला वाटतं. एक कविता सगळ्यांच्या परिचयाची आहे की, मोडून पडली भिंत तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. ही कविता काही एका विद्यार्थ्यासाठी एका शिक्षकानं दिलेला भरोसा पाठिंबा म्हणून महत्वाची नाही. आज आपण ज्या एका सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक, धार्मिक अशा विविध अंगांनी असलेल्या आपल्या जगण्याला सामोरं जात आहोत, ही एक लढाई आहे. विशेषतः गेल्या 2 वर्षामध्ये कोविडच्या महामारीमध्ये आपलं सगळं जीवन जे घुसळलेलं आहे, सगळं जीवन जे अस्ताव्यस्त झालेलं आहे, एक निराशा आणि पोकळी निर्माण झालेली आहे. या संदर्भामध्ये इतर सगळ्या साहित्यकारांपेक्षा कुसुमाग्रजांच्या कवितेची एक एक ओळ अशी समोर ठेवावी आणि माझ्या जगण्याच्या प्रश्नाला उत्तर म्हणून या ओळीकडे बघावं, असं कुसुमाग्रजांचं साहित्य आहे. मराठीमधल्या अनेक लेखकांशी आपला परिचय असतो. मी तर साहित्य क्षेत्रामध्ये असल्यामुळे गेल्या 20-25 वर्षामध्ये साहित्याचं आयोजन करताना अनेक महाराष्ट्रातील मोठमोठ्या लेखकांना दिवसा बघणं, रात्री बघणं, जवळनं बघणं, लांबून बघणं, त्यांचं जीवन बघणं आणि त्यांचं पुस्तक बघणं, अशा सगळ्या पद्धतीने बघितलेलं आहे. आणि आपल्याला लक्षात येतं की अनेक फार उत्तम पुस्तक लिहिणारे लेखक त्यांचे पाय मात्र मातीचे असतात. गोवा 365 खातीर दिवचलच्यान जवाहर बर्वे.